नमस्कार, स्वागत आहे तुमचं नीलम्स लाईफस्टाईलमध्ये। आज मी तुमच्यासाठी कच्ची केळी कशी फ्राय करायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे। याला केळ्याचे कापसुद्धा म्हणतात। जे व्हेजिटेरियन असतात त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे। तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। ही कच्ची केळी आहे जी गावची आहेत। ही अशी लांब असतात थोडी। ती आपण सोलून घेणार आहोत। सर्वात प्रथम अशी सोलून घ्यायची, सगळी साले काढून घ्यायची ह्याची। खूप छान टेस्टी लागतात हे केळ्याचे काप। सगळी सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत। अशा प्रमाणे मी तिन्ही केळ्यांची साले काढून घेतलेली आहेत। आता याचे आपण काप करणार आहोत। काप एकदम पातळ पण करायचे नाहीत किंवा जाड पण करायचे नाहीत, नाहीतर फ्राय केल्यानंतर पातळ केल्यामुळे ते असे कडक होतील आणि जाड केले तर शिजायला वेळ लागेल। म्हणून मीडियम असे पातळ लांब लांब काप करून घ्यायचे आहेत। दाखवते मी तुम्हाला कसे करायचे ते। तुम्ही पाहू शकता अशा प्रमाणे काप करून घ्यायचे आणि हे पाण्यात टाकायचे म्हणजे काळे पडणार नाहीत। असे काप करून घ्यायचे। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही याचे 2 तुकडे सुद्धा करू शकता, पण मी लांबच ठेवलेत। हे पाण्यात टाकून थोडा वेळ ठेवायचे 15-20 मिनिटं आणि मग ह्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं। मग चाळणीवर नितळत ठेवायचे। चाळणीत घालायचे आणि सगळं पाणी काढून घ्यायचं। आता मी याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे अर्ध्या तासाने, त्यामुळे ती काळी पडलेली नाहीत, तुम्ही पाहू शकता। आता ह्याच्यात मसाले घालायचे आहेत। हा घरचा लाल तिखट आहे, हळद आहे, हिंग आहे, जिरे पावडर, गरम मसाला आणि मीठ चवीप्रमाणे। हे सगळे मसाले घालायचे। डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन तुम्हाला मसाले किती घेतलेत ते। आणि हे केळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचे। लावून तुम्ही हे 15-20 मिनिटं ठेवू शकता किंवा नाही ठेवले तरी चालतील। लगेच फ्राय करायला घेतलेत तरी सुद्धा चालतील, पण 15-20 मिनिटं लावून ठेवलात तर ह्याचं छान मॅरिनेशन होईल, त्यामुळे 15 ते 20 मिनिटं लावून ठेवायचे। आता इथे आपल्याला काप तळायचे आहेत, त्याच्यासाठी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप रवा घेतलेला आहे, चवीप्रमाणे थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे। मीठ कमी घ्या कारण मॅरिनेशन करताना सुद्धा आपण मीठ लावलेलं होतं, त्यामुळे मीठ कमी घालायचं। हळद पावडर आणि लाल तिखट सुद्धा कमी घालायचं, फक्त चवीपुरतं। आणि हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि केळ्यांना असं हे लावून घ्यायचं। एकीकडे मी गॅसवरती तवा ठेवून तेल तापत ठेवलेलं आहे। तेल चांगलं व्यवस्थित तापवून घ्यायचं, तोपर्यंत तुम्ही हे असं लावू शकता। तांदळाचं पीठ केळ्यांना व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं। असे 4-5 पीस करून घ्यायचे म्हणजे तळायला बरे पडतात। छान असं सगळीकडे लावून घ्यायचं म्हणजे छान तळले जातात, ते कुरकुरीत होतात। आता इथे तेल व्यवस्थित तापलेलं आहे। आता ह्यामध्ये आपण ती कापं घालणार आहोत। बाळून ह्यामध्ये केळ्याचे काप सोडायचे आहेत, नाहीतर तेल उडेल हातावर। अशा प्रमाणे एक एक काप सोडायचा हळूच। आता हे व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, मगच परतायचं 5-1 मिनिटांनी। मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे। व्यवस्थित एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू अशी पलटायची। काहीतरी सुरी वगैरे 2 असं घ्या, त्यामुळे पलटायला व्यवस्थित मिळतं। असे पलटी करायचे आणि मग दुसरी बाजू पण छान अशी शेकवून घ्यायची। तुम्ही असे बटाट्याचे काप सुद्धा करू शकता, रताळ्याचे करू शकता, सुरणाचे करू शकता, खूप छान टेस्टी लागतात। आता हे फ्राय करून झालेले आहे। टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल टिश्यू पेपरला लागेल।
छान चपाती बरोबर सुद्धा छान लागतात किंवा तुम्ही स्टार्टर म्हणून सॉस बरोबर चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता। अशा प्रमाणे हे फ्राय करून घ्यायचे आहेत। हे पहिले आपले फ्राय करून झालेले आहेत। आपण आता दुसरे टाकणार आहोत यामध्ये फ्राय करायला। ते सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे। तुम्ही पाहू शकता व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। छान अशी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची सगळी कापं। व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे। दोन्ही बाजूनी छान असे कुरकुरीत फ्राय करायचे। आता हे सुद्धा झालेले आहेत। सगळे असेच करून घ्यायचे। तयार आहेत आपले केळ्याचे काप। तुम्ही तुमचा वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। हे झटपट होणारे केळ्याचे काप नक्की ट्राय करा।